मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत भोपळ्याची भाजी। चला तर मग बघूया भोपळ्याची भाजी कशी बनवायची। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आम्ही बनवणार आहोत लाल भोपळ्याची भाजी। तर हा बघा असा असतो लाल भोपळा। हा बघा हा अर्धा किलो भोपळा आहे। तर आता मी त्याला कापून ह्याची बी आहे ना ती सर्व मी साफ करून घेतलं आहे आणि 2 वेळा धुवून घेतलं आहे। तर आता मी याला कापते। हा मी वेळीवर कापणार आहे। हा बघा असा आणि जी साल आहे ना मी काढून नाही टाकणार आहे। हे गावी आहे ना हे सालीसकटच भाजी बनवतात। तर मी पण त्याच पद्धतीने गावच्या पद्धतीने बनवणार आहे। ते बघा असं कापून घ्यायचं आहे आणि हे जे असतं ना ते काढून टाकायचं आहे। बघा असं हे बघा हा आहे ना कचरा असतो तो आणि ह्याच्या ना छोट्या छोट्या अशा पोळी बनवून घ्यायच्या। भाजी छान बनते याची। बघा जसं आपण बटाट्याच्या पोळी बनवतो त्याच पद्धतीने हे बनवून घ्यायचे आहे। बघा त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते आहे कढईमध्ये। झालं की पाव चमचा राई घालून घेऊया। झाली की आपण जिरा घालून घेऊया। हे बघा 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालून घेऊया कापून। 4 ते 5 कढीपत्त्याची पानं मिक्स करून घेऊया। असं पाव चमचा हळद आणि हे सर्व मिक्स करून घेऊया। घालून घेऊया। करून घ्यायचं आहे आपल्याला। त्यावर मी 5 मिनिटं झाकण ठेवून घेते। आता तुम्ही बघू शकताय बघा झाकण आपण काढून बघूया। मी त्यामध्ये थोडं पण पाणी घातलं नव्हतं तरी बघा थोडं पाणी सुटलं आहे। तर आपण असं ढवळून घ्यायचं आहे। यामध्ये पाण्याचा वापर करत नाही भोपळ्यामध्ये। अशीच वाफेवर भाजी शिजवायची असते। तर आपण त्याला परत 5 मिनिटं असं झाकून ठेवूया। आता तुम्ही बघू शकता हे बघा भाजी अर्धा किलो भोपळा होता। ते आळून केवढी होते ती बघा तुम्ही। पण ही वाफेवर शिजते। अगर तुम्हाला शिजते चांगली वाफेवरती। तुम्हाला अगर वाटत असेल की आपल्याला पाणी घालायचं आहे तर तुम्ही अर्धा चमचा किंवा हा 1 चमचा पाणी घालू शकता। नाही घातलं तरी चालेल पण ही भाजी छान होते। बघा आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया। मीठ पहिलं घालायचं नाही कारण ती भाजी आळते। मिक्स करून घेऊया। त्यामध्ये हे बघा आता खोबरं घालून घेते। तुम्हाला आवडत असेल तर वापर करा, नाही केला तरी चालेल। आणि बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। बघू शकता हे बघा ही आपली भाजी तयार झालेली आहे। आणि हा बघा भोपळा असा कापला तर हा बघा तुटतो। हे बघा हे शिजलं आहे व्यवस्थित। ती जास्तीत जास्त हिला 10 मिनिटं लागतात शिजायला वाफेवरती। बारीक गॅस करून आपण वाफेवरती शिजवायचं असतं। तर ही भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे। आता भोपळ्याची भाजी बघा तयार झाली आहे। तर एका प्लेटीमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते। ही बघा छानपैकी अशी भोपळ्याची भाजी बनते। आता तुम्ही बघू शकता भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे। ही भोपळ्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज कमेंट करून सांगा ही भाजी कशी बनली ती।